सोमवारी सायंकाळी ऐकल्याने व वाचल्याने नकळत झालेले पाप नष्ट होईल। अध्याय दुसरा। श्री गणेशाय नमः। जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे मुक्त भुक्ती सर्व कल्याण। नाना संकटे विघ्ने दारुण न बांधती कालत्रयी। संकेते अथवा हास्य करून भलत्या पिसे घडून शिवस्मरण न कळता परिसासी लोह जान। संघटता सुवर्ण करी की न कळता प्रशिले अमृत परी अमर करी ती यथार्थ औषधी नेतात परी रोग सत्य हरी की। शुकर्णू पार्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात अग्नि स्फुलिंग टाकीत परी भस्म यथार्थ करी की। जैसे न कळता घडी शिवस्मरण परी सकळ दोषी होय दहन। अथवा विनोद करून शिवस्मरण घडो का हे काव्यार्थ हा का फोडती। शिव शिव नामे ओरडती अरे काहे उगे न राहती। हर हर गर्जती वेळोवेळा शिवनामाचा करती कल्लोळ। माझे उठविले कपाळ शिव शिव म्हणता वेगवेगळे काय येते याच्या हाता। ऐसी हेळना करी शनोशनी परी उमा वल्लभ नाम ये वंदनी। पुत्र कन्या नामे करून शिवस्मरण घडो का महाप्रीतीने करीती शिवस्मरण। आदरे करिता शिवध्यान शिवस्वरूप मनोनी ब्राह्मण संतर्पण करी सदा। ऐसी शिवी अवघडी घरी धरी त्याही माझी आली शिवरात्री। उपवास जागरण करी होय बाहेरी महत पापे। ते दिवशी बिल्लदडे घेऊन यथासांग घडले शिवर्चन करी। सहस्र जन्माचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल। नित्य बेलदडे शिवासी वाहत त्या एवढे नाही पुण्यवंत। जो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याचे दर्शने बहुत तरती। प्रांतकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाये जळून। पूर्वजन्मीचे दोष गहन मध्यही दर्शन घेता नुरती। सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म। शिवरात्रीचा महिमा परमशेषही वर्णू शकेना। कपिल षष्ठी अर्धोदयी अकस्मन महाउदयी गर्ज छाया ग्रहण इतुकेही पर्वकाळ ओवाळून। शिवरात्री वरून टाकावे शिवरात्री आधीच पुण्य दिवस। त्याही वरी पूजन जागरण विशेष त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यराशी पार नाही। वैशिष्ट विश्वामित्रादी मुनीश्वर सुरंगन व गंधर्व किन्नर सिद्ध आचरण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती। यदर्थी सुरस कथा पाहून शौनकादिक सांगे सुत ही श्रोती ऐकावी सावका चित्त अत्यांदर करुणी। तरी मासा माझी मास मध्यमास त्याचा व्यास महिमा वर्णी विशेष। त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्री जाणीजे। इंद्रियवासी एक व्याध मूर्ख पक्षी घातक परम निषिद्ध महानिर्द हिंसक निषाद केले अपराध बहु त्याने। मनुष्यबाण घेऊन करी पारधीसला चालिला दुराचारी। पाशवांगुरा कक्षेशी धरी कवच लेत हरिणी वर्ण करी गोंधागुली त्राण आणि कही हाती। शस्त्र सामुग्री घेऊन कननी जाती शिवस्नान शोधाय मान देखिले। तव तो शिवरात्रीचा दिवस यात्रा आली चहूकडून। शिवमंदिरी शृंगारोन शोभा आणिली कैलासाची। शुद्ध रजनतन गटवर्ण देवालये झळके शोभायमान। गगनचुंबित ध्वज पूर्ण रत्नजडित कळस तळपळती। मध्ये मणिकमय शिवलिंग भक्त पूजा करती सांग। अभिषेक धारा भंग विप्रधरती रुद्रघोष। एक टाळ मृदुंग घेऊन सप्रेम करती शिवकीर्तन। श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्द घोष करती। नाना परिमळ द्रव्य सुवास
येणे दशा दिशा दुमदुमली विशेष लक्ष दीपाचे प्रकाश जलय घोष घंटारव शशीमुख गर्जती भेरी त्याचा नांदन माये अंबरी तव चतुर्विधी वाद्य नाना परी भक्त वाजविती आनंदे तो येथे व्याध पातला समोर विलोक सर्व सोहळा एक मुहूर्त उभा टाकला हास्य बोलिता विनोदे हे मूर्ख अवधे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासून आता दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैचा उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण ऐसिया चेष्टा करीती येथून कनन्य प्रती ना जातसे लोक नामे गर्जती वारंवार आपणही विनोद म्हणे शिव हर हर सहज सव्य घालवणी शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला वाचेली लागला तोची वेद विनोदे बोले शिव शिव शब्द नाम प्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले घोर दर सेवतावन नाढळती जीवन लघु दारुण तो वरुण दिग्न धुने सदन वासन मुनी प्रवेशिला विषावली संबळ ही ब्रह्मांड भरते काजळ की विशाळ कृष्णांबळ मंडप काय उभारिला विगंत धवा देवी कामिनी तेविन शोभे कदा यामिनी जरी मंडित दिसे उडुंगणी परिपतीहीन रजनी ते जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जलपती पंखड ज्ञान देवी आस्त जाता सहस्र किरण उडुंगणे मार्ग झळकती असो ऐसी निशान दाटली सुबद अवध्या मेळ उपासी निषाद तो एक सरोवर गाध दृष्टी देखिले शोधिता अनेक संपत्ती सौभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुंदिनी तटी बिल्ल वृक्ष गगनी शोभमान पसरला योग्य भ्रष्ट कर्मभूमी स पावती जनन तेवी बिल्ल डहाळिया गगनीहून भूमीस लागल्या येऊन माझी रवी शशी किरण न दिसे त्यात दम दाटले आरुण्य माझी बैसला व्याध जाऊन शरासनी शेर लावून कानडी ओढिनी सावज लक्षी दृष्टी बिल्हेंदळे दाटली बहुत ती दक्षिण हस्ते खुंडुनी टाकीत तो येथे पद्म हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते त्यावरी बिल्हेंदळे पडत येणे संतोषला अर्पणानाथ व्याधास उपास जागरण घडत सयासन करती अनायसे वाचेसी शिवनामाचा चाडा हर हर म्हणे वेळोवेळा पापक्षय होत चालिला पूजन स्मरण असे घडले एक याम झालिया रजनी तो जलपाना लागून एक हरिणी आली येथे ते गर्भिणी परम सुकुमारी तेजस्वी व्याध जिने लक्षिता दुरुण कृतवंत परम दारुण अकर्ण ओढिला बाण देखुणी हरणी बोलत असे म्हणे महापुरुषा अनन्या विन का कमजवरी लाविता बाण मी तव हरिणी आहे गर्भिण वद तुवा न करावा उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान वधिता दोष तुझ दारुण एक रथभरी जीवन वधिता सान तरी एक वस्त वधियेला शतबस्त वधिता एक ऋषभ हत्येचे पातक शत ऋषभ तै गोहत्या देख घडली शस्त्र वंदत असे शत गोहत्याचे पातक पूर्ण एक वधिता होय ब्राह्मण शत ब्रह्महत्येचे पातक जान एक स्त्री वधिलिया शतस्त्रीहुनी अधिक एक गुरु हत्येचे पातक त्याहुनी शतगुणी देख एक गर्भिणी वधिलिया तरी अनन्य नसता ते अवसरी मज मारिसी नका वना तरी व्याध म्हणे कुटुंब घरी
उपवासी वाट पाहत, मीही अजी निराहार, अन्न नाही अनुमात्र, परी मुर्गी होऊनी सुंदर, गोष्टी वंदसी शास्त्र्याच्या, मज आश्चर्य वाटते पोटी, नरायसा सांगती गोष्टी, तुझ देखुनी सृष्टी, दया हृदयी उपजत असे, पूर्वी तू होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कोठून, तू विशाळ नेत्री रूप लावण्य, सर्व वर्तमान मज सांगे, मुर्गी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी, चतुर्दश रत्न काढिली सुरवरी, महाप्रयत्न करुनिया, त्या माझी मी रंभा चतुर, मज देखुनिया भुलती सुरवर, नाना तपे आचरून, अपार तपस्वी पावती आम्हा ते, म्या नयन कंटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जराचे मनमिन, झालिया अंग सुवासी वेधून, मुनी भ्रमण धावती, माझे गायन ऐकावया सुरंग, सुधार पाणी धावती कुमुरंग, मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूपे न मानी कोणासी, मंद अंगी चढलया बहुत, शिवभजन टाकिले समस्त, शिवरात्री सोमवार प्रदूषण व्रत, शिवार्चना सोडिली म्या, सोडुनिया सुधा पाणी करू लागले मधप्राशन, हिरण्यनामा दैत्य दारुण, सुर सोडुनिया रतले त्यासी, ऐसा लोटला काळ पार, मृंगयेसी गेला तो असुर, त्या दुष्टा संगे अर्पणावर, भजन पूजन विसरले, मनास ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृंगये लागून, इतक्यात द्यावे शिवदर्शन, म्हणून या गेले कैलासा, मज देखता हिमन जामात, परम शोभुनिया श्राप देत, तू परत पापिनी यथार्थ, मुर्गी होई मृत्यूलोकी, तुझ्या सख्या दोघी जणी, त्या होतील तुझ सवे हरिणी, हिरण्य असुर माझिया भजनी, असावध सर्वदा, तोही मृग होऊनी सत्य, तुम्हासी होईल रत एक, व्याधा सावका चित्त, मग म्या शिव प्राथिला, वंदना विरूपाशा, सच्चिदानंद कर्मध्यक्षा, दशम खदलाना सर्व साक्षा, उपशाप देई आम्हा ते, भोळ्या चक्रवर्ती दयाळा, उपशाप वंदला पय फेन धावत, 12 वर्ष भरता तत्काळ, पावला माझिया पदाते, मग आम्ही मृगयोनी जन्मलो, ये कर्म अवनी, तरीही गर्भिणी आहे हरिणी, प्रसूल काल समीप असे, तरी मी आपुल्या स्थळाला जीवन सत्वर येते, तरी मी आपल्या स्थळाला जाऊनी सत्वर येते, गर्भ ठेवूनी मग तू सुखे घेई प्राण, सर्व वचन ते माझे, ऐसे मृग बोलिला, सावका चित्त त्यावरी तो व्याध काय बोलत, तू गोड बोलसी यथार्थ, परी विश्वास मजन वाटे, नाना परी असत्य बोलून, करावे शरीराचे संरक्षण, हे प्राणी मात्रास आहे ज्ञान, तरी तू छपत वंदे आता, महापापे उच्चरून, छपद वंदे यथार्थपूर्ण, यावरी ते हरिणी वंदी दिनवंदन, वाहत आन एका ते, ब्राह्मण कुळी उपजुनी, जो न करी वेदशास्त्र ध्यान, सत्य शोच वर्जिन्य संध्याहीन, माझे शिरी पातते ते, एक वेद विक्र करीती पूर्ण, कृत्यांथ परपीडक नाकडे भजन, एक दानासी करती विज्ञ, कुरु निंदा श्रवण एक करती, रमावर उमावराची निंदा, त्या पापाची मज होय आपदा, दान दिधले जे ब्राह्मवृद्धा, हरुणी घेती माघारे, एक यती निंदा करीती, एक शास्त्रे पाहती, दैत्य निर्मिती, नाना भ्रष्ट मार्ग आचरती, स्वधर्म आपुला सोडूनी, देवा लया माझी जाऊन,
कथा पुराण श्रवणी जय बैसली विडा घेऊन ते कोडी होती पापीने जे देवळात करती श्री संभोग की स्त्री भ्रातारासी करती वियोग ते नपुसक होऊनी अभाग उपजती या जन्मी वर्म कर्म निंदा करती तो जगपुरी भक्षक काग होत शिष्यासी विद्या सुनी न सांगत तो पिंगळा होय निर्धारे प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्या निमिले गडामाळा होती परमक्षेत्राशी गाई वळुनी आणती ते अल्पयुष्यी होती या जन्मी जो राजा करी प्रजा पिडा तो या जन्मी व्याघ्र का साप होय दारुण वृद्धा करी साधू छळन निवेश पूर्ण होय त्याचा स्त्रिया व्रतनेम करती भातारासी अहेरित धनधान्य असून वंचित त्या वाघुड्या होती या जन्मी पुरुष कुरूप म्हणून त्यागीती त्या या जन्मी बालविधवा होती तेही जार कर्म करती मग त्या होती वारांगणा ज्या भ्रातारासी निर्भसिती त्या दासी किंवा लुटता होती सेवक स्वामीचा द्रोह करती ते जन्मी येती श्वानांचा सेविकापासून सेवा येऊन त्याचे न दे जो वेतन तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडत असे स्त्री पुरुष गुंज बोलता जो जाऊनी एके तत्वता त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तया ते जे जागरण मारण करती ते भूतप्रेत पिशाब होती येती उपवासे पीडिती त्या ते दुष्काळ जन्मावरी स्त्री रजसला होऊनी गृही वावरे जे पापिनी पूर्वज रुधिसी पडती पातनी त्या गृही देव पितृगण न होयती जे देवाचे दीपाचे तेल नेती ते या जन्मी निपुत्रिक होती रांधिता अन्न चोरून भक्षिती त्या मांजिरी होती या जन्मी ब्राह्मण कंदत्र घालून आपण भक्षिती षंडस पक्वान्न त्याचे गर्भ पडती गळून या कर्मावशे जो माता पित्याची शिनवित तो या जन्मी मरकट होती सासू सुरास सुनास सनुषा गांजती तरी बालक न वाचे तियेचे मुर्गी म्हणे व्याधा लागून जरी मी न ये परतून तरीही महापापे संपूर्ण माझ्या माथा भैसोत हे मिथ्या गोष्ट होय साचार तरी घडोन शिवपूजनाचा उपहार ऐसी छपत एकता निर्धार व्याघ्र शंकला मनासी म्हणे पतिव्रता जाई आता सत्वर घेई निशा सरता हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता पुण्यवंता जाशील उदक पान करुणी वेगी निजाश्रमा गेली ते कुरंगी इकडे व्याध दक्षिण भागी टाळी विलन तळे कुंडुनिया दोन प्रहर झाली यामिनी द्वितीया पूजा शिव मानून अर्ध पाप जळाले मुडी होऊन सप्तजन्मीचे ते धवा नामी आवड जडिली पूर्ण व्याध करी शिवस्मरण मुर्गी मुखे ऐकले निरूपण सहज जागरण घडले तया तो दुसरी हरिणी अकस्मात पातली येथे तृणाकांत व्याधे बाण ओढिता त्वरित करुणा भाकी हरिणी ते म्हणे व्याध्या एके या समयी मज कामा नळे पिडिले पाही पतीस भोग देऊनिया लवलाही वरतोनी येणे सरत्वर व्याध आश्चर्य करी मनात म्हणे छपद बोलिनी जाई त्वरित धन्य तुमचे जीवनत्व सर्व शस्त्रार्थ ठाऊका वापी डांग सरोवर जो पतित मोडी देवागार गुरुनिंदक मध्यपानी दुराचार ती पापी समग्र मस्तकी माझ्या
महाक्षत्रिय आपण म्हणवित समरांगणी, मागे पळत वृत्ती हरी मी सीमा लोढीत, ग्रंथ निंदित महापुरुषाचे, वेदशास्त्राची निंदा करी, संत भक्तीसी द्वेष धरी, हरिहर चरित्र फेरी, माझे शिरी ती पापे, धन्य धान्य सुन पाही, पतीलाही शिवविन शिवी म्हणे नाही, पती सोडून निज परगृही, ती पापी माझिया माता, पुत्र संयुषा सत्मार्गे वर्तता, त्यासी व्यर्थीचे गांजिता, जे न पाहता ते कृप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेची, बंधू जे वैरी करती, ते या जन्मी मत्स्य होती, गुरुचे उणे जे पाहती, त्याची संपत्ती द्विग्न होय, जे मार्गस्थाची वस्त्रे हरिती, ते अति शूद्र प्रेत वस्त्रे पांघरती, आम्ही तपस्वी म्हणून अनाचार करती, ते धुले होय मोकाट, दासी स्वामीची सेवा न करी, ती या जन्मी होय मगरी, जो कन्या विक्रम करी, हिंसक योनी निपजे तो, स्त्री भाताराची सेवा करीत, तीस जो व्यर्थीची गांजित, त्याचा गृह भाग होत, जन्मी तरी न सुटे, ब्राह्मण करी रस विक्रय, घेता देता मध्यपी होय, जो ब्राह्मण वृद्धा अपमनित आहे, तो होय ब्रह्मराक्षस, एके उपकार केला, तो नष्ट नाठवी त्याला, तो कृत्यंग झाला पूर्ण कर्म, विप्र श्रोधी जाऊनी, स्त्रीभोग करी ते दिनी, तो श्वान शुकरायोनी, उपजेल निसंशय, व्यवहारी दहात बैसून, खोटी साक्ष देई गर्जुन, पूर्वज नरकी पातली पतन, असत्य साक्ष देताची, दोघी स्त्रिया करून एकेकीची राखी जो मन, तो गोचिड होय जान, सारयेश शरीरी, पूर्वजन्मी कोडी उदक, त्याचा मलमूत्र निरोध देख, करती साधू निंदा आवश्यक, सत्वर दंत भृंग होती, देवालयी करी भोजन, तरी या जन्मी होय शिन, पृथ्वी पातीची निंदा करिता जाण, उदरी मंदाग्री होय पै, ग्रहण समयी करी भोजन, त्याची पित्तरोग होय दारुण, परंबाळे विक्री परदेशी नेऊन, तरी सर्वांगी कुष्ठ भरे, जी स्त्री करी गर्भपात, ती उपजेल वाद्य होऊन, देवालया टाकी पाडून, तरी अंगभंग होय त्याचा, अपराध विनी स्त्री गांजिता, हे त्याचे ये जन्मी एक अंग जाय, म्हणा ते अन्न करीती पापिये, त्याचा वंश न वाढे कधी, गुरु संत माता पिता, त्याची होय निर्भसिता, तरी वाचा जाय तत्व खडे बोलता क्षणाक्षणात, जो ब्राह्मणाची दंड भारी, त्याचा व्याधी तिडका लागली शरीरी, जो संतासी वादविवाद करी, दीर्घदंत होती त्याचे, देवद्वारीचे तरुवर, अर्धयती वृक्ष साचार, तोडिता पांगुळ होय निर्धार, भिक्षा न मिळे हिंडता, जो सुतक अन्न भक्षित, त्याच्या उदरी नाना रोग होत, आपणाची पडिमळ द्रव्य भोगी समजत, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी, बालपणी मृत्यू पाय पिता, जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्याते, ब्राह्मणासी अशा लावणी, चाळवी नेदी कदा दान, तो नया जन्मी अन्न करीत हिंडे घरोघरी, जो पुत्र देश करीत, आणि दारिद्र्याचे लग्न मोडित, तरी स्त्रीस सल राहे पोटात, विधवा निश्चित संसारी, जेने ब्राह्मण बांधिले निग्रहून, त्यासी सांडासे ताडी सूर्यनंदन, जो नायके कथा ग्रंथ व पावन, वंदिर होय जन्मोजन्मी, जो पिढी माता पितास, त्याचा सर्वदा होय सर्व कार्यनाश,
एकास भजे निंदा सर्व देवास तरी एकची पुत्र होय त्यासी भजे निंदी सर्व देवास तरी एकीची पुत्र होय त्यासी जो चांडाळ गवध करी त्यासी मिळे कर्कशा नारी ऋषभ वंदिता निर्धारी शतमुखी पुत्र होय त्यासी उदय करुणे विन पशु मारित तरी मुक्याचा प्रजा होती समस्त जो पतिव्रतेचे भोगी इच्छित तरी कुरूप नारी कर्कशा मिळे जो पारधी बहुजीवन संहारी फेफरा होय संसारी गुरुचा त्याग जो चांडाळ करी तो उपजची मृत्यू पावे नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर त्याचे बालपणी दंतभंग केले शुभ्र जे मृत बाळासाठी रुद्रती निर्धार त्यास हसता निपुत्रिकता होय हरिणी म्हणे व्याधा लागून मी सत्वर येते पतीस भोग देऊन न ये तरीही पापे संपूर्ण माझ्या माथा बैसून पै व्याध मना शंकून म्हणे धन्य धन्य तुझे ज्ञान सत्वर येईल गृहास जाऊन सत्य संपूर्ण सांभाळावी जलपानी करून वेगी आश्रया गेली ते पुरंगी दो मृगराज तेच प्रसंगी जल प्रार्थनार्थे पातला व्याधे ओढीला बाण तो मृग बोले दिनवंदन माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यासी पुसून येते मी शपथ एके त्वरित कीर्तन करीती प्रेमळ भक्त तो कथारंग मोडित निर्वंश होत ते पाप सत्य मम माथा ब्रह्म कर्म वेदिक शूद्र निजागे आचरत जो अधम नरकी पातक परमधर्म आचरता तीर्थयात्रेस विद्ये करी वाटपाडी वस्त्र द्रव्य हरी तरी सर्वांगी वृध आंधोरी नरकी पडे कल्पपर्यंत शास्त्रकोशी नाही प्रमाण कुट कविता करी शूद्र लक्षुण करती राहे पोटात विधवा निश्चित संसारी येणे ब्राह्मण वदिले निरग्रहुणी त्यासी सांडिले तांडी सूर्यनंदन जो नायके ग्रंथाग्रहण पावन वधीर होय जन्मोजन्मी जो पिढी माता पितास त्याची सर्वांगी होय कार्यनाश एकाचे निंदे सर्व देवता एक पुत्र होय त्यासी पंडुरोग होय त्यासी एक मित्र द्रोह विश्वासघातक करीती संकटी पळती वदगोधन वरीती अंगी पर समर्थ असुनिया ब्राह्मण बैसुनी बाहेरी उत्तमात्र सेविती गृहावरी सोयराची प्रार्थना करी संग्रहानी पोट शूळ होती तया एक कर्म भ्रष्ट पंचयज्ञ न करती एक ब्राह्मणाची सदने जाळीती एक दिनांची मार्गी नागविती एक संताची करीती एक करती गुरुछळन एक म्हणती पाहे हा लक्षण नाना दोष आरोपिती अज्ञान त्याचे संतान न वाढे जो सदा पितृदेश करी जो ब्रह्म रुदासी अभेरी शिवकीर्तन एकता त्रासे अंतरी तरी पितृवीर्य नव्हे तो शिवकीर्तनी नव्हे सादर तरी कर्णमुळा रोग निर्धार नस त्याच्या गोष्टी अल्पे अपार तो दुर्दैवी होय निर्धारे शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण येथे शयन अति सर्प होय दारुण एक अति वादक छळत जाण ते पिशाचया पावती एक देवार्चनी नीट येत ब्राह्मण पूजा वया कंटाळत तीर्थप्रसाद भेडित त्याचे आखोडती अंग शिरा मुर्ग म्हणे सी पापे अपार मम मस्तकील परम भार मग पारधी म्हणे सत्वर जाई स्वस्थाया मुर्ग वयामे गर्जे त्या शनी कंठ सददित अश्रू नयनी मागोती विल्लेंदळे खुडूनी शिववरी टाकत असे पूर्ण झाल्या शिव जागरी सप्तजन्मीचे पापे निर्धारी मुडी होऊन भस्म होती तो पूर्व दिशा मुख प्रक्षळित पूर्ण ग्रज उदक पातक रक्त
रक्तवर्ण शोभा दिसत तेची कुकुम प्रीतीचे. तो तिसरी मुर्गी आली अकस्मात, व्याध देखिला कृतवंत, म्हणे मारू नका मज व्यथार्थ. बाळाची स्तन देऊन येते मी. वेद अत्यंत हर्ष भरित, म्हणे ही काय बोलित. शास्त्रार्थ तो एका वया म्हणत, शपथ करुणी जाय तू. यावरी मुंगी म्हणे व्याधा एक, जो ऋण दाहक ग्रम दाहक. गो ब्राह्मणाच्या कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणाची सदने हरिती देख, त्याचे पूर्वज गौरवी पडित निसंशय. मातृपिता बिघडी एक, स्त्री पुरुष बिघडी पाडिती. देव ब्राह्मण देखुनी खालती, न करती कदा मान. निंदिती बोलती कठोर वचन, यम कर चरण विच्छेदी तयाचे. परवस्तू चोरावया देखे, अखंड लागिली असे रोख. साधू सम्मानाने मानी दुःख, त्यास नेत्ररोग तिंडिकान सोडी. पुस्तक चोर ते मुख्य होती, रत्न चोराती नेत्र जाती. अत्यंत गर्वी ते महिर्ष होती, रधी निश्चिंत शये पक्षी. भक्ताची जो निंदा करीत, त्याच्या मुखी दुर्गंधी घाणीत. जो माता पिताची तांडित, लुआ होता या लागी. जो अत्यंत कृपर्ण धन न वेची, अनुप्रमाण तो महाभुजंग होऊन घुसघुशीत बैसे येथे. भिक्षिसी यातीश्वर आला, तो जेने रीता दवडीला. शिव त्यावरी जाण कोपला, संतती संपत्ती न होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी, ओढवून घातले बाहेर. त्याहून या दुराचारी, दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म एकूण, पारधी सदया बोले वचन. स्वस्थळा जाई जलपान करुण, बाळाची स्तन देऊन येई. ऐसे एकूनिया मुर्गी लवलाही, गेली जलप्रशान करुनिया. बाळे स्तनी लावणी तृप्त केले तिने, वडील झाले प्रसूत. दुसरी पतीची कामना पुरवित, मृगराज म्हणे आता त्वरित. जाओ चला व्याधापाशी, मृंगे पाडसा सहित सर्वही. व्याधापाशी आली लवलाही, मृग म्हणे हे समयी. आधी मज वधी पारधिया, मुर्गी म्हणे हा नवे विधी. आम्ही जाऊन पतीच्या आधी, पाडसे म्हणती त्रिशुद्धी. आम्हासी वधी पारधिया, त्याचे वचन ऐकता. ते क्षणी व्याध सतत झाला मनी, अश्रधारा लोटाल्या नयनी. लागे चरणी तयाच्या, म्हणे धन्य जिने माझे झाले. तुमचेही मुखे निरूपण केले, बहुता जन्मीचे पाप जळाले. पावन केले शरीरी, माता पिता गुरुदेव. तुम्ही आता माझे सर्व, कैचा संसार मिथ्या भाव. पुत्र कलत्र सर्व लटके व्याध, बोले प्रेमे करून. आता कधी मी शिवपद पाहून, तो अकस्मात आले विमान. शिवगण बैसविले त्यावरी, पंचवंदन दशभुजा. व्याघ्रंबर रेसून महाराज, अद्भुत तयाचे तेज. दिक्रामाजीन समय, दिव्य वाद्य गजर वाजविती किन्नर. अलाप करती विद्याधर, दिव्य सुमनांच्या संभार. सुरंगन स्वयं वर्षती, मृंगे पावती दिव्य शरीर. व्याघ्र करी साष्टांग नमस्कार, मुखे म्हणे जय जय शिव हर हर. तो शरीर भावे पालाटला, परिसी झगटला लोह होय सुवर्ण. तैसे व्याध झाला दशभुजा पंचनंदन. शिवगणी बहुत प्रार्थून, दिव्य विमाने बैसविला. मृगे पावती दिव्य शरीर, तीही विमाने आरूढली समुग्र. व्याधांची स्तुती वारंवार, करती सुरंग सर्वही. व्याध नेला शिवपदा प्रती, तारामंडळी मुग्र राहती. अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोहा. सत्यवती हृदय रत्नखानी, रसभरित बोलिता लिंग पुराणी.
ते सज्जन ऐकोन दिन रजनी ब्रह्मन देखे ऋणिया। धन्य ते शिवरात्री व्रत श्रवणे तारक दुध होत जे हे पठन करीत सावका चित्त। धन्य पुण्यवंत नर तेची सज्जन श्रोते निर्धर सत्य प्रशन करती शिवलीलामृत। निंदक असुर कुतकी बहुत त्यास प्राप्त कैचे हे कैलासनाथा ब्रह्मनंदा। तयाच्या पद कलहार सुगंधा येथे श्रीधर भंगा। षष्टपद रुजी घालती शिवनामे शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड। स्कंदपुराण ब्रह्मखंड परिसोत सज्जन अखंड। तृतीय अध्याय गोड हा शिवसांब सदाशिवाय अर्पणस्तु।